होती पण मिळाली सभापतीमध्ये गुरुवाने गुरुदादाने आम्हाला हटवले मोदेश मोहन वही बापू भारी वाले नाही की नाही आपण जन्मदिन पडली तेव्हा जन्मदिन अच्छा मला कोण बघितलं पडली त्या पण तुम्ही अच्छा मग पेरे मला सांगते पडली ह्या पेरे काही वाटे कलाने बरोबर पडले ह्या पळावली हा मंदेश रे हा पण ते खेळते पडले ह्या पण नव्हती प्रभू थाईनी बसमध्ये खुशी थी 1947 वर्षे ऑगस्ट 15 तारीख मला स्वातंत्र्य भेटले तुझी अशी वर्ष पहिलं मी रंगले मिथ्या हो नसकरा अहंकार झाला तसले म्हणतो मी कोणी करते आरोप करते आम्ही म्हणते एक गुन्हा झाली ते अब भारत माता को पूरी तरह सुंदर करी करी भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय